हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी गणेश तेलंग. आज माझ्याकडे कीबोर्ड आला आहे यामा PSR 550 जोगेश्वरीवरून कीबोर्ड हा आला आहे. तर याचा प्रॉब्लेम तुम्हाला मी सांगतो. मी ऑन करतोय. या कीबोर्डचा हे जेवढे पण आहेत कंट्रोल आहेत सगळे ऑन आहेत. फक्त कीज चालणार नाही. तुम्हाला आज दाखवतो. हे डॅमो वगैरे सगळं चालणार. डॅमो वगैरे सगळं चालणार. पण ते हे बघा, हे कीज आहेत, हे नाही चालणार. कुठलीही कीज चालणार नाही. हे कशामुळे तुम्हाला सांगतो. समोरच्यानी रनिंगला कीबोर्ड लावला होता, तर त्याला रनिंगचा हेडअप्टर येतो. त्याने हेडअप्टर न लावता त्याने काय केलं बघा, समोरच्यानी ही इथे 2 चिमटे लावलेले आहेत आणि याला हेडअप्टर नाही आहे, डायरेक्ट वायर. आणि त्याने कीबोर्डला अटॅच करून त्याचा कीबोर्डचा मदरबोर्ड उडालेला आहे. साऊंड बोर्ड, तर साऊंड बोर्ड याला म्हणतात. हा बोर्ड आहे साऊंड बोर्ड. हा लवकर भेटत नाही. बस असं करू नका फ्रेंड्स. जो ओरिजिनल हेडअप्टर आहे तो रनिंगचा, त्याला बनवा आणि अडॅप्टर लावा. डायरेक्ट असं पिन लावू नका फ्रेंड्स. थँक्यू. फ्रेंड्स, कीबोर्ड आता रेडी झालेला आहे.